ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आमदार कुमार ऐलानी यांच्या कार्यालयात झालेल्या व्यापारी आणि वाहतूक पोलिसांच्या बैठकीत टोईंग बंद करण्याचा निर्णय झालाय. मात्र त्याचवेळी व्यापाऱ्यांनी शहरात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर रिक्षा असल्याकडे मोर्चा वळवला. त्यानंतर रिक्षा थांब्यावर परवानगीपेक्षा अधिक रिक्षा असणे आणि या रिक्षांमुळे शहरातील चौकात वाहतूक कोंडी होत असल्याची बतावणी व्यापाऱ्यांनी केली. आमदारांनी व्यापाऱ्यांचे मन राखत चौकातील बस थांब्यावर बेकायदेशीर उभ्या राहणाऱ्या रिक्षा फर्निचर बाजारात उभे राहणारे मालवाहतूक टेम्पो यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. त्यानुसार शनिवारी सायंकाळी उल्हासनगर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश भांबळे हे त्यांच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन नेहरू चौकात पोहोचले. नेहरू चौकात उभ्या राहणाऱ्या तिन्ही रिक्षा स्टँडवर 1993 RTOच्या परवानगीनुसार प्रत्येकी 10 रिक्षांनाच उभे राहण्याची परवानगी आहे. त्यामुळे 10 रिक्षा उभ्या राहण्यास रांगेत जेवढी जागा लागते. त्यानंतर पिवळ्या रंगाचा पट्टा मारण्यात आला. वाहतूक पोलिसांनी नेहरू चौकातील रिक्षा चालकांवर कारवाई सुरू केल्यावर रिक्षाचालकही आक्रमक झाले. त्यांनी थेट आमदारांसह व्यापारी आणि त्यांच्या चुकांकडेही बोटं दाखवली. आमदार खासदार आमचे का कोण फोटो नाही म्हणणार. आम्ही मेहनत आमचे परिवार चालवणार आहे. आम्हाला सरकार सरकारने करायला पाहिजे. और जो दुसरी बात जो कुमार ऐलानी साहब बोल रहे करके ये ट्रैफिक हो रहा उसके ऊपर वो कार्रवाई करो. उनके इधर तो ट्रांसपोर्ट का लाइन है पहले उधर का हटावे. उनके ऑफिस के सामने फोर व्हीलर ट्रक खड़ा रहता है. सिंधु ट्रांसपोर्ट पूरा उधर है. वो पहले हटा के दिखावे ना हमको कि उधर पे पैसा मिलता है. इसके लिए हम लोग पास देने के लिए कुछ भी नहीं है. वो भी हटाओ करो ना. हमारे हटा तो वो भी हटाओ ना. किधर खड़े हो गए रे. सगळं हटवा. हटाव तो सब खोल मैदान घेर के रखा हुआ. खोल मैदान घेर के रखा उसका क्या. एक जण बोला तो मित्रांनो जय महाराष्ट्र. मी अरविंद डिव्हिजन पर उल्हासनगर 4 मध्ये राहतो. मित्रांनो नमस्कार. जय महाराष्ट्र. उल्हासनगर 4 नंबर मध्ये राहतो. माननीय कुमार ऐलानी साहेब 141 मध्ये इलेक्शन लढले. गेल्या टायमाला पण ते निवडून आले. त्या टायमाला काही रिक्षावाले तुम्हाला दिसले नाही काय. आता समस्या तुम्हाला जाणवली. आता नवीन नवीन अधिकारी आले. आता 10 गाडीचे परमिशन याच्या मागे वर्षानुवर्ष स्टँड चालतो. वर्षानुवर्ष स्टँड चालतो तेव्हा काय डोळे मिटर होते का तुम्ही. कोविड मध्ये रिक्षावाले कुठल्याही गोष्टीमध्ये रिक्षावाले रिक्षावाल्यांना काही कोणी हाय नाही मागे पुढे म्हणून काय काही पण बोलायचं काय. गोल मैदान मध्ये पुन्हा आता पण नजर मारा. आता पण तुम्हाला पूर्ण दिसतील. 50, 100, 75, 80 प्रमाणे दिसतील. पटेल रोप राईस करणं तर फार गोल मैदान पर्यंत ट्रान्सपोर्टच्या गाड्या दिसतील. हे दुकानवाल्यांचं इथं आता यांनी आतमध्ये ठेवले. इथं नजर मारा. माझ्याबरोबर त्याला तुम्हाला शिवाय चौकपर्यंत तुम्हाला हजारो माल दाखवतो. हजारो इथे कॅमेरा फिरवा. इथे कॅमेरा फिरवा. कुठेही कॅमेरा फिरवा. पूर्ण करा. तुम्हाला तुम्हाला पाहिजे तेवढी कंप्लेंट मी दाखवतो. चला लोकांना जागा पाहिजे ना चालायला. फुट पायरीच्या जागेवरती बघा. उल्हासनगरची हाल केलेली. पुन्हा उल्हासनगरची हाल केलेली. दोन्ही बाजूनी त्याला तुम्हाला दाखवतो मी. बघा यांच्या गाड्या कुठे असतात. तिथं जवळ फिरते. तिथं गाड्या असतात. अधिकारी काय झोपलेत का UMCचे. कुठे गेले अधीक्षक. आयुक्त कुठे गेले. अधीक्षक झोपलेत का. अधिकारी सांग बरा. यांच्या गाड्या इथं असतात. दवाखाना गव्हर्नमेंटचा. त्याला आम्ही इथे 30 फुटाचा गॅप ठेवतो. विचारून घ्या साहेबांना डॉक्टर साहेबांना. 30 ते 40 फुटाचा गॅप ठेवतो आम्ही त्यांना. आता बघा कारवाई चालू आहे. लगेच जाणार. 15 मिनिटांमध्ये लगेच परत गादी परत येणार. इकडे या. आता हे सगळे दुकानवाले माल मध्ये ठेवले. टोटल इथनं तर शिवाई चौक पर्यंत. हे लोक एवढे हुशार आहेत ना साहेब. 7-8 टू व्हीलर लावायसाठी हे गेट ठेवतात. हे गेट दिसतात ना तुम्हाला. इथं ठेवतात. लोकांनी गाड्या नाही लावल्या पाहिजे म्हणून. पण आता रिक्षावाले आपले जाताना आपले झोट बोलायला गेलो ना तर खूप काही बोलू शकतो. मी खूप काही बोलू शकतो. हे समोर गाद्या काढताय बघा. आया दे. वर्षाचे 12 महिने आता माल बाहेर असतो. वर्षाचे 12 आता पण बघा. आता सध्या बघा. सध्या माल बघा त्यांचं. लोक चालणार कुठं सांगा मला. कॉर्पोरेशन ना एसी बघा कुठं फिट केली आहे. आहे का लोकांना चालायला जागा. अजिबात आहे काय. इकडे या. तुम्हाला दाखवतो अजून. इकडे या.
याला झाले थांब थांब याला झाले दोन वर्ष याला झाले दोन वर्ष यांना एवढा गॅप पण ठेवतो आम्ही आता सध्या पण गॅप बघा गॅप एवढा पण ठेवतो यांचा इथं स्टूल असतो यांच्या इथं स्टूल असतो दुसरे कस्टमर जर कोणी आले ना गाडी लावायला गाणी म्हटलं का ना मेरा आहे ना बाहेर घ्याय जरा पाच मिनिट बाय का अशी लॉबी चालते इथं अशी लॉबी चालते माहिती आहे हे बघा उदाहरण बघा हे बघा स्टँड बघा इथं यांचे स्टँड बघा हे स्टँड बघा का की लोकांनी गाड्या नाही लावल्या पाहिजे इथं आम्ही बोलत नाही याचा फायदा असा नाही आहे की आमच्या मागे पुढे कोणीच नाही आहे आमच्या पुढे भरपूर लोक आहेत हे बघा ना हे बघा हे माल बघा इथं हे गेट बघा लोकांना चालल्या जागा नाही लोक लोक रस्त्यावरनं चालतात लोक रस्त्यावरनं चालतात हां उदाहरण बघा बघा उदाहरण तुम्हाला दाखवतो ना पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत हा त्रास आहे महाराज चौकापर्यंत त्रास आहे तो सेंट्रलचा रोड रोड आहे ना मेन बरोबर आहे रिक्षाचं काय आलं आहे त्यामध्ये 15 गाड्या लावा 10 गाड्या लावा एवढे परमिट सोडून ठेवले आम्ही जायचं कुठे आता एवढे परमिट अजून परमिट चालूच आहे नवीन गाड्या येतातच आहे मग आम्ही लोकांनी काय करायचं घरात ठेवायची वस्तू आहे का रिक्षा तुम्ही सांगा तर आम्ही घरात ठेवतो द्या आम्हाला पगार मग लोन आहे प्रत्येकाचा सगळ्यांच्या कॅश गाड्या नाहीत सगळे लोन वरती आहेत 20 गाड्या बोलतात नंतर 10 गाड्या बोलतात नंतर 15 गाड्या बोलतात आता 10च दिल्या आम्ही जायचं कुठे मी युनियनचा उपाध्यक्ष आहे कैलास माधव एखंडे माझं नाव आहे मारुती जाधव युनियनचा आहे मी 4 नंबर आता काय सांगण्यात आलंय तुम्हाला आता आम्हाला सांगण्यात आलं पहिले सांगितलं 20 गाड्या लावा नंतर बोलतात 15 आता बोलतात 10 गाड्या लावा नंतर बोलतात सगळे काढा आज जी टोईंगची मीटिंग झाली टोईंग बंद करण्यासाठी आमदार कुमार आल्याने यांच्याकडे तिथे याबाबतचा निर्णय झालेला आहे की फक्त बाईकवाल्यांवरतीच कारवाई होतात रिक्षावाल्यांवरती टेम्पोवाल्यांवर कारवाई होत नाही व्यापाऱ्यांनी तिथं मागणी केली आहे की रिक्षावाल्यांवर कारवाई करा आणि त्यांचे जे स्टँड आहेत त्यांना एवढा कोरोना साहेब एक मिनिट एवढा मोठा रोग येऊन गेला कोरोना तेव्हा रिक्षावालाच होता न्यायला आणायला तेव्हा यांना रिक्षावाला दिसला नाही आता रिक्षावाला दिसतोय पहिले रोड मोठे करा मग सगळं करा मग आम्ही बोलू आम्ही इथं 10 गाड्या लावू पहिले रोड मोठं करा बाहेर ठेवतात ते चालतं त्याला परवानगी आहे का आमच्या गाड्या 10 फुटाचं दुकान आणि 20 फूट माल बाहेर आहे त्याची परवानगी आहे का या दुकानाच्या बाहेर जायला पाहिजे त्याच्यावर कारवाई होत नाही का नाही होत का नाही होत त्याचं कारण काय अधिकाऱ्यांचं हे ना 10 फुटाचं दुकान 20 फूट माईल वरून बाईक लावणार रोड वरती सर्व त्यांचं काय चालतं बघा इथं सगळा माल बाहेर आहे बघा दुकानाच्या आहे का पब्लिकला चालायला रिक्षावाल्यावर कारवाई करता उत्पात आहे का पब्लिकला घरात ठेवायची वस्तू नाही साहेब आम्ही आम्हाला सरकारने परमिट दिलं आम्ही आधीपूर आम्ही चालवतो ना आम्ही उपाशी मला देखा बायका पाहून आम्ही नेऊन ठेवतो मग आरटीओ कुमाराच्या ऑफिसमध्ये काय करायचं मला सांगा बरोबर ना फोटोग्राफ आणायचं सगळ्यांवरती आणायचं आम्ही काय अनुरोध नाही आम्ही 5 इंचची सर्व पैसे भरतो करोनाकडे आम्ही उपाशी देऊन आम्ही सर्व केलं होतो नियमामध्ये आम्ही आहे ना आम्ही फुकडच्या फाड्याचे मृत आम्हाला खड्डे नाल्या रोडवर सगळं क्लिअर करा नंतर आमच्याकडे बोला रिक्षावाल्यांना संपूर्ण ह्याच्या रिक्षावाला व्यवस्थित ड्रेस मध्ये आहे का टू व्हीलर वाल्यांमुळे ट्रॉफिक होते टू व्हीलर वाल्यांमुळे ट्रॉफिक होते गाड्या लागतात पिकअप गाड्या लागतात टू व्हीलर लागतात टू व्हीलर वाले लोडिंग वाले गाड्या लावतात त्याच्यामुळे ट्रॉफिक होते माल लोडिंग वाले गाड्या लावतात आम्ही आमच्या लाईनमध्ये असतो फक्त एवढं इथं पार्किंग आहे टू व्हीलर वाल्यांची पार्किंग आहे त्या पार्किंग मुळे ट्रॉफिक होते भाऊ मागे घ्या भाऊ पुढे घ्या भाऊ बाहेर काढा भाऊ आतमध्ये करा त्यामुळे ट्रॉफिक होते आता एक रिक्षा जर बाहेर काढली तर पुरी लाईन वाकडी होऊन जाते फुटपाथ पे सामान आहे इधर ग्रिल आहे इधर से दुकान से इतका बाहर तक ग्रिल आहे पब्लिक किधर जाएगी वो पब्लिक रोड पे आती है चलने के लिए रोड पे आती है रिक्षा वाला क्या लगता है 2 मिनट 5 मिनट
भाई पैसेंजर मिले तो हम लोग जाए, हमको ये रोड पे खड़े रहते, हम लोग गाड़ियां रोड पे खड़े रहते, तो दूसरा आदमी का गाड़ी कैसे जाएगा उधर? एक कार बगा के तो किसी बाहर रावले कार बगा पे खड़ी रहती है, ये बगा ना तुम जाके देखो दुकान बघा कसं लावले आम्ही, कुठे रिक्षा लावायचं हे तुम्ही सांगा सर, आमच्यावर कारवाई करतात, यांच्यावर पण कारवाई करा ते बघा, आता हे गाड्या जरी लावले आम्ही तर रोड वरती येणार, तुम्ही सांगता तिथं 12 गाडी लावायचं, बाकीचे माणसं कुठे जाणार लावून? आतमध्ये पण आहेत अशा, अजून तर रिक्षावाले भरपूर पडली लाईन आमची तिथपर्यंत, आमच्या 30-35 कमीत कमी 70 गाड्यांचा रिक्षा स्टँड आहे, आता पण ऑनलाईन चालू आहे सगळ्यांचं परमिट गाडी येते, कुठे लावायचं गाडी येते सांगा, परमिट तरी बंद करा, आम्ही 18 वर्ष झालं इकडे गाडी चालवत होते, परमिट करा बंद, अभी हम लोग भी इस पे हमारा घर चलता है सर, ये नहीं चलाएंगे तो फिर हम लोग कहाँ जाएंगे, वही चोरी चकारी फिर वही होएगा। बोल तू पण, आज या ठिकाणी उल्हासनगर शहरामध्ये खूप रिक्षा आहेत, इतक्या रिक्षा असूनही आजही जे म्हणतात ना ऑनलाईनचं परमिट येते, आत्ता पण ऑन असताना पण आमच्या बरं रिक्षा स्टँडवरती हे लोक येऊन आम्हाला म्हणतात की इथे इतके इतकेच रिक्षा आहेत ना, पण ह्याच्या अगोदर ह्यांचा पण तर विचार व्हायला हवा होता की बाबा या ठिकाणी ऑनलाईनच्या पण रिक्षा आलेल्या आहेत, की मग जर ऑनलाईनचं परमिट आहे तर मग बाकीच्या रिक्षावाल्यांनी काय करायचं? आज आम्हाला 18 वर्ष होत आले, 18 वर्ष नाही कुमार आयलानी साहेब आमच्याकडे वोटिंगला येतात आणि आमच्याच रिक्षावाल्यांकडे यांचं अजिबात लक्ष आहे नाही, यांचं फक्त कामगारांचं लक्ष आहे, जे दुकानवाले आहेत ना यांच्याकडे ते फक्त यांच्यावर लक्ष, रिक्षावाल्यांकडे लक्ष अजिबात नाही। आपण बऱ्याच दिवसापासून आपलं उल्हासनगरमध्ये टोईंग व्हॅन बंद होती आणि ती कालपासून चालू केलेली आहे, त्या संदर्भात काही व्यापारी मंडळींनी आमदार साहेबांकडे तक्रारी केल्या आणि त्या अनुषंगाने आज आमदार निवा साहेबांकडे मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी तक्रारी केली की रिक्षावाले जे आहेत जिथं 10-10, 15-15 स्टँड आहेत तिथं खूप मोठ्या प्रमाणात रिक्षा लागतात आणि वाहतुकीला अडथळा होतो, त्यांच्यावरसुद्धा जास्तीत जास्त कारवाई झाल्या पाहिजेत अशा पद्धतीनं लोकांनी तक्रारी केल्या आमदार साहेबांकडे आमच्याकडे केल्या आणि त्या अनुषंगाने आम्ही रिक्षा स्टँडवर आता चेकिंग चालू केलेली आहे आणि प्रमाणापेक्षा जास्त रिक्षा ज्या ठिकाणी असतील, 1-2-3 रिक्षा जास्त असतील तर हरकत नाही, परंतु जिथं 10 परवानगी असेल तिथं जर 25-25 रिक्षा लागत असतील तर त्या आम्ही लिमिटमध्ये आणून त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे। नेमकं सर नेहरू चौकामध्ये किती रिक्षा स्टँड दिलेले आहेत आणि किती पट्टे मारलेले आहेत, किती रिक्षा लागू शकतात? तर आपल्याकडं जवळपास 40 रिक्षाचे स्टँड आहेत ज्यांना परवानगी आहे, आणखी काही 15-18 ठिकाणी त्यांनी परवानगी मागितलेल्या आहे परंतु त्याची अजून प्रोसिजर झालेली नाही, परंतु ह्या 40 ठिकाणी काही छोटे आहेत, काही मध्यम आहेत, काही मोठे आहेत, तर जास्तीत जास्त 15 रिक्षापर्यंत ते रिक्षा लावू शकतात आणि छोटं असेल तर 5 रिक्षांचं त्यांना अलॉट केलेलं आहे। आता लोकसंख्या वाढलेली आहे, जुन्या काळातले त्या परवानग्या आहेत, तर आता नवीन त्यांच्या परवानग्यांसंदर्भात प्रोसिजर RTO विभागाकडून करण्यात येईल, परंतु सध्या जे रिक्षा स्टँड आहेत त्याच्यातच आपलं हे चालू आहे, त्यांचं शेड भरायचं काम। सर आपण महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला का पट्ट्या मारण्यासाठी, म्हणजे आज पट्टे तुम्ही स्वतः मारलेले? बरोबर आहे, महानगरपालिकेला पट्टे मारण्यासंदर्भात वेळोवेळी आम्ही पत्र दिलेले आहेत आणि झेब्रा क्रॉसिंग असेल वगैरे किंवा रोडच्या साईडला ज्या पट्टे असतात त्या, परंतु त्यांच्याकडून फक्त मेन हायवेला आता सध्या चालू आहे, अंतर्गत भागामध्ये पुढील काही दिवसात मारायचं त्यांनी कबूल केलेलं आहे। यापुढे जात नेहरू चौक ते सिरू चौक
या रस्त्यावर उभ्या असलेल्या बेकायदेशीर पार्किंग केलेल्या वाहनांवरही दंडात्मक कारवाई करण्यात आली. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.